कोरोना महामारी से अपने क्षेत्र के लोगों के बचाव के लिए मुंबई के बीएमसी वार्ड 148 की नगर सेविका निधि शिंदे और शिवसेना उप विभाग प्रमुख प्रमोद शिंदे की ओर से क्षेत्र में सैनिटाइजर स्प्रे से लेकर मास्क वितरण किए जा रहे हैं। यही नहीं बल्कि लोगों के स्वास्थ्य की जांच के लिए पूरे वार्ड में जगह जगह फ्री मेडिकल कैंप और कोविड टेस्ट कैंप रखा जा रहा है। ऐसा ही एक फ्री मेडिकल कैंप और कोविड टेस्ट कैंप वाशीनाका के भारत नगर स्थित आचार्य स्कूल में आयोजित किया गया, जिसमें भारत नगर ही नहीं बल्कि आसपास के कई लोगों ने और स्थानीय पुलिस स्टेशन के जवानों ने अपनी जांच करवाकर इस कैंप का लाभ लिया। आज हा माझ्या प्रभागातला पाचवा कोविड कैम्प अपन लावलेला आहे भारत नगर आणि परिसरातील लोकांसाठी। आपण बघतच असाल की हा सगळा जो प्रभाग आहे तो जास्तीत जास्त स्लम एरिया आहे, आणखीन अशा ठिकाणी जर एखादा रुग्ण आपल्याला आढळला आणि त्याचा संसर्ग इतका इतर लोकांना देखील लवकर पसरण्यात येईल जर आपल्याला पटकन निदान जर झालं नाही या आजाराचं, तर अशा प्रकारे आपण जर कॅम्प लावले गेले तर रोगाचं निदान हे लवकर वेळेत होईल आणि त्यांच्यावरती उपचार केले जातील, आणखीन त्यांच्यापासून इतरांना संसर्ग होणार नाही ह्याची आपण दक्षता घेऊ शकतो। आणखीन लोकांना ह्यापासून स्वतःला एक मानसिक समाधान मिळेल की माझा जर टेस्ट ज्यांची निगेटिव्ह आली तर त्यांनासुद्धा एक समाधान मिळेल की आपण संसर्ग आपल्याला झालेला नाही, आणि त्यांचं जे लोकांमध्ये ते लोक जी घाबरतात ती घाबरणार नाही आहेत की अशा प्रकारचे कॅम्प हे आपल्या प्रभागामध्ये जर आपल्या परिसरामध्ये जर होत असतील तर लोकांना त्याचा फायदा नक्कीच आहे। या लोकांमध्ये खरंच भीतीचं वातावरण पण आहे, आणखीन त्यांना समाधान आहे की आपल्याकडे अशा प्रकारचे जर कॅम्प होत आहे तर त्याचं समाधान आहे। आज आपण तुम्ही बघत असाल की आपले जे पोलीस बांधव आहेत त्यांचा देखील आपण इथे विशेष तपासणी करून घेत आहोत, आणि ज्या भागामध्ये रुग्ण आढळला आहे त्याच्या आजूबाजूचे त्यांचे फॅमिली मेंबर्स असतील त्यांचा आपण प्राथमिकता त्यांना देऊन त्यांची टेस्ट आपण करून घेणार आहोत, जेणेकरून त्यांच्यामध्ये जर एखादा रुग्ण असेल किंवा एखाद्याची टेस्ट ही पॉझिटिव्ह झाली तर त्याच्यावरती तातडीने आपण उपचार करता येतील आपल्याला। आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून सार्वजनिक कार्यक्रम रद्द केले त्यावेळेपासूनच आम्ही दक्ष झालो आणि तेव्हापासून आम्ही दररोज शिवसेना आमच्या कार्यालयामध्ये निधी शिंदे यांच्या कार्यालयात बसून लोकांची आम्ही सेवा करत आहोत। लॉकडाऊन घोषित होण्या अगोदरपासूनच प्रिव्हेंटरी ॲक्शन म्हणून आम्ही संपूर्ण विभाग आमचा जो आहे तो सॅनिटायझेशन करण्यासाठी आम्ही मशीन्स आम्ही घेतल्या स्वखर्चाने विकत, सोडियम हायपोक्लोराईड घेतलं विकत, आणि संपूर्ण भागामध्ये आम्ही ती फवारणी आम्ही सुरू केली। त्यानंतर मास्क वाटप, स्टाफला मदत, मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणारे आमच्या आरोग्य सेविका त्यांना सहकार्य, लोकांना सहकार्य, असं आम्ही दररोजच करतच आहोत। आणि आता ज्या पद्धतीने आपण पाहताय की आमच्या या प्रभागातील हा जवळजवळ पाचवा हा कॅम्प आहे कोविडचा, भारतनगरसाठी विशेषच कॅम्प ठेवला आहे कारण भारतनगर हा आमच्या प्रभागातील एकूण प्रभागातील 40% जो भाग आहे तो आमच्या या भारतनगरमध्ये आमच्या येतो। त्या भारतनगरमध्ये सुद्धा कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये, कुणाला जर थंडी असेल, ताप असेल, सर्दी असेल, खोकला असेल, अगोदरच जर निदान झालं तर त्याच्यावर उपचार करताना अडचण येत नाही या उद्देशाने आम्ही या ठिकाणी हा कॅम्प घेतला आहे। संपूर्ण भारतनगरमधील या ठिकाणी लोक ज्यांना वाटतं आहे की आम्हाला काहीतरी असू शकतं, संशय मनामध्ये असतो, अशी लोकं आलेली आहेत। इतर विभागातील पण लोक कोरोना टेस्टसाठी आले आहेत, पोलीस कर्मचारीसुद्धा आलेले आहेत आणि ही टेस्ट या ठिकाणी होते। टेस्ट झालेल्या 2 दिवस क्वारंटाईन केलं जातं आणि त्यांचा जो काही रिझल्ट आहे तो आल्यानंतर पॉझिटिव्ह रिझल्ट आला तर त्यांच्यावर उपचार केले जातात, निगेटिव्ह आला तर त्यांना घरी पाठवलं जातं। संपूर्ण प्रभागामध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री काम करत आहेत, केंद्र शासन काम करत आहे, सर्व सरकारी कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, आरोग्यसेविका आहेत, मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, पत्रकार बांधवसुद्धा आहेत आणि आम्हीसुद्धा फील्डवरच काम करतो। योद्ध्याप्रमाणे बरीच लोक जी आहेत ती काम करत आहेत आणि हे काम जे आहे ते आव्हान म्हणून सर्वजण करत आहोत, आम्ही एक छोटासा भाग आहोत त्यातला।
नगर सेविका निधि शिंदे और शिवसेना उप विभाग प्रमुख प्रमोद शिंदे ने बताया कि जब से लॉकडाउन शुरू हुआ है तब से इनकी तरफ से वार्ड के लोगों को कोरोना से बचाव के सारे उपाय अपनाए जा रहे हैं, साथ ही लोगों का जन जागरण भी किया जा रहा है ताकि लोग कोरोना महामारी से बचें। डे वन पासून आपण प्रयत्न करतोय, लॉकडाउन सुरू व्हायच्या अगोदरपासून या प्रभागामध्ये जसंच आपल्याला या आजाराची तीव्रता जाणवली आणि आजार हा पसरत होता, तर माझ्या प्रभागामध्ये पहिला पेशंट यायच्या अगोदरपासून आम्ही स्वतः सॅनिटायझर मशीन्स घेतल्या। सॅनिटायझर जे लिक्विड असतं सोडियम हायपोक्लोराईड ते आपण घेतलं। त्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे भारतनगर विष्णुनगर गडकरी गव्हाणपाडा शंकरदेवळ जे प्लॉट अशा सगळ्या विभागामध्ये आपण जवळजवळ 15 मशीन्स प्रत्येक ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत। सॅनिटायझर हे वारंवार होतं आहे। त्याच्यानंतर जे कॉमन टॉयलेट्स आहेत, सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे कॉमन टॉयलेट असते। स्लम एरियामध्ये वारंवार जे यूज केलं जातं आणि जर एखादा रुग्ण असेल आणि त्याचा संसर्ग इतरांना होऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक टॉयलेटमध्ये दिवसातून 3 ते 4 वेळा सॅनिटायझर करून घेतो आहे आणि त्याच्यामुळे लोकांना एक समाधान आहे। आणि त्यानंतर आम्ही स्वखर्चाने टेम्परेचर मशीन जी असते ती आणखीन ऑक्सिमीटर हे सुद्धा आम्ही घेतलं आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आज जवळजवळ प्रत्येक विभागामध्ये आमचे स्वयंसेवक आम्ही तयार केलेत आणि त्या स्वयंसेवकांच्या मार्फत आणखीन महानगरपालिकेचे जे आरोग्य कर्मचारी आरोग्य सेविका आहेत त्यांच्या समन्वयाने आम्ही प्रत्येक विभागामध्ये टेम्परेचर आणखीन ऑक्सिजन लेवल लोकांची जी आहे त्याचा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे। विशेष करून जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे। सन्माननीय उद्धव साहेब यांचे आम्हाला आदेशच आहेत की अशा प्रकारचे कॅम्प हे घेतलेच गेले पाहिजेत, लोकांची काळजी ही घेतलीच गेली पाहिजे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ज्यांना काही लक्षणं असतील त्यांच्यावरती पटकन आपल्याला उपाययोजना करता येईल। नाही बघा, आता हा काय अदृश्य असा आजार आहे, त्याच्यामुळे तो आजार कसा येतो कुठून होतो ज्याच्या आता शोधामध्ये बसण्यापेक्षा आपण आजार होऊ नये म्हणून काळजी घेतो आहे। साधारण 45-50 वरच आता पेशंट आहेत आमच्या प्रभागामध्ये। मागच्या आठवड्यामध्ये संख्याही वाढलेली आहे, परंतु एक आहे की आम्हाला शक्य असेल तेवढ्या पेशंटच्या सान्निध्यात आम्ही आहोत, संपर्कात आहोत, दूरध्वनीद्वारे त्यांचे नातेवाईक त्यांचे मित्र त्यांच्याशी आम्ही व्यक्तिगत बोलतो, डॉक्टरांशी बोलतो, कॉर्डिनेशन करतो, त्यांना हॉस्पिटलाइज करणं, त्यांना आयसोलेशन सेंटरमध्ये ठेवणं, त्यांच्यावर उपचार करण्यासाठी जर त्यांची काही शंका असेल तर डॉक्टरांशी बोलणं आणि या सर्व गोष्टी आम्ही दिवसरात्र करतच आहोत। त्यांना एक रिलीफ मिळत आहे। जवळजवळ 90% या भागातले जे पेशंट आहेत ते आमच्या संपर्कात आहेत, त्यांच्या नातेवाईक आमच्या संपर्कात आहेत। सर्व आता ही वेळ अशी आहे की दिवस रात्र न बघता आम्ही त्यांच्यासाठी काम करत आहोत आणि हा हे संकट जागतिकच आहे आणि हे युद्ध आहे आणि त्याच्यामुळे ह्या युद्धामध्ये कसं आहे लढावं लागतंच आणि ही लढाई आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत। लोकांना आव्हान मी काय करणार, पुनश्च हरिओम म्हटलं आहे उद्धव साहेबांनी आणि लॉकडाऊनच्या नंतर अनलॉक सुरू झाली असं मोदी साहेबांनी म्हटलं आहे, पण त्यांनी सूचना दिल्या आहेत की जरी लॉकडाऊन संपलं असेल, अनलॉक करत असतील किंवा पुनश्च हरिओम जरी आपण म्हणत असलो तरी लोकांनी मास्क लावणं, सोशल डिस्टन्स ठेवणं या गोष्टीचं पालन करायलाच पाहिजे। बरेच लोकं करतात, काही लोकं थोडंसं त्याच्यामध्ये निरुत्साह दाखवतात, त्यांनी ते करू नये अशीच मी विनंती करतो। शिस्त पाळणारी लोकं भरपूर आहेत पण बेशिस्त पण आपल्याकडे लोकं आहेत ना, तर त्यांना आव्हान आहे, नम्रपणे विनंती करतो हात जोडून की त्यांनी शिस्त आपल्या अंगामध्ये बाळगावी जेणेकरून त्याचा फायदा आपल्या समाजाला होणार आहे। कॅमेरामॅन इकबाल शेखेसाथ संध्या श्रीवास्तव, ग्लोबल चक्र न्यूज, मुंबई।